आणि यानंतर आता इतर काही बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. सदा सरवणकरांची बंदूक आता पोलीस जप्त करणार असल्याची माहिती आहे. सदा सरवणकरांवर शस्त्राचा दुरुपयोग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभादेवीतील राड्यात सरवणकरांनी गोळीबार केल्याचा आरोप करण्यात येतो आहे. याबद्दलचे अपडेट जाणून घ्यात. रौनक कुकडे आपल्यासोबत आहे. रौनक, काय नेमकं सगळं हे प्रकरण आहे सदा सरवणकरांची ज्यामुळे जी पिस्तूल आहे ती जप्त करण्यात येते? मुख्यतः दीपकजी माहिती उपलब्ध झालेली आहे त्यानुसार ज्या पद्धतीचा गुन्हा सदा सरवणकर यांच्यावर दाखल करण्यात आलेला आहे, आर्म्स ऍक्टच्या माध्यमातून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि मुख्यतः त्यांच्याकडे जी पिस्तूल आहे आता ती जप्त केली जाणार आहे. दोन ठिकाणी फायरिंग झाले असल्याची माहिती जी आहे, आरोप महेश सावंत यांच्या वतीने लावण्यात आलेला होता. एक प्रभादेवी परिसरात फायरिंग झाली आणि दुसरी पोलीस स्टेशनच्या आवारात फायरिंग झाल्याची आरोप जो आहे तो सदा सरवणकरांवर होता. त्यामुळे आता जी प्रक्रिया आहे त्यानुसार आर्म्स ऍक्टच्या आतमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांची पिस्तूल जी आहे ती आता पोलीस आपल्या ताब्यात घेणार आहे. दीपक. रौनक, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.